हाय फ्रेंड्स, नुकतेच साई ऑटोमध्ये कार इंजिन हेडवर्क डन झालं आणि त्याचाच हा व्हिडिओ आहे. सो फ्रेंड्स, तुम्हालाही तुमच्या कारची सर्व्हिसिंग करायची असेल किंवा काही अदर इन्क्वायरी करायची असेल किंवा काही स्पेअर पार्ट्स हवे असतील तर मी तुम्हाला इन्क्वायरी नंबर देते आहे. त्या नंबरवर कॉल करून तुम्ही इन्क्वायरी करू शकता. त्याचबरोबर आपल्याकडे ॲसेसरीसुद्धा उपलब्ध आहे. कार स्पेअर पार्ट्सबरोबर ॲसेसरी पण साई ऑटोमध्ये उपलब्ध झालेली आहे आणि आपल्याकडे ऑनलाईन ऑर्डरसुद्धा अवेलेबल आहे. सो तुम्हाला इन डिटेल इन्फॉर्मेशनसाठी मी नंबर देते आहे. त्या नंबरवर कॉल करून तुम्ही इन्क्वायरी करू शकता. धन्यवाद.